चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. हॅलो एव्हरीवन, रुचकर मेजवानी विथ सोनालीमध्ये तुमचं स्वागत आहे. रेग्युलरली ज्या बॅकड्रॉपमध्ये तुम्ही मला पाहता, आज मी तिथे नाही आहे. मी आज वेगळ्या ठिकाणी आली आहे आणि माझ्याबरोबर आहे अमय वाघ, म्हणजेच गर्लफ्रेंड मूवीमधला नचिकेत. हाय. पण नेहमी तुमचा वेगळा बॅकड्रॉप असतो, वेगळं किचन असतं, मला माहिती आहे. पण आज मी हे खास सजवलं, हे कसं वाटतंय तुम्हाला? खूप सुंदर झालेलं आहे आणि इतकं रोमॅन्टिक आणि छान वाटतं आहे ना. अगदी ते मधलं जे हार्टचं बलून आहे ना, ते ऍक्च्युली बलून आहे, ते खरं माझं हार्ट आहे. मी ते लावलं तिथे. तर तिथे कोणी टाचणी मारू नका, नाही तर प्रॉब्लेम. अजिबात नाही. ऑलरेडी माझी जी गर्लफ्रेंड आहे अलिशा, ती खूप मुश्किलीने पटली आहे मला. तुम्ही तर बघितलं असेल, मी सतत म्हणत होतो मला गर्लफ्रेंड पटवायची आहे, मी गर्लफ्रेंड पटवणार. फायनली ती पटली आहे. आणि आज असं वाटत होतं की तिच्यासाठी हे सगळं सरप्राईज आपण प्लॅन करावं. आणि मी तुमचा शो रेग्युलरली बघतो, तर मला असं वाटलं की तुमच्याकडनं काही मला टिप्स मिळाल्या, जरा तिला सरप्राईज देण्यासाठी काही शिकायला मिळालं, तर आपण करूया. नक्कीच. अच्छा, आता मला सांग, तुझी गर्लफ्रेंड नक्की कशी आहे? म्हणजे तुला तिच्यातलं काय आवडतं? कारण ते मी इनकॉर्पोरेट करायचा प्रयत्न करणार आहे आपल्या रेसिपीमध्ये. गर्लफ्रेंडमधलं मला काय आवडतं? किती वेळाचा शो आहे आपला? तू जरा शॉर्ट अँड स्वीट म्हणजे माझ्यासारखंच, तसंच सांगायला लागेल. अलिशाबद्दल सांगायचं तर अगदी खरं तुम्हाला सांगतो की अलिशा जी आहे ना, तिच्या डोळ्यांमध्ये एक प्रकारचा कॉन्फिडन्स आहे. अलिशाचे जे केस आहेत ते असे जरा अनकेप्ट असतात दरवेळेस, तेही मला छान वाटतं. अलिशाचा ड्रेसिंग सेन्स तुम्ही जर म्हणाल तर पिंक रंग तिला खूप आवडतो, म्हणून मी तिच्यासाठी हा पिंक रंग घातला आहे. आज मी ट्विनिंग करत असतो सतत, आणि तुम्ही बघितलं तर इथे सुद्धा भरपूर पिंक मी घातलेला आहे. सो असं आहे. आणि मगाशी जसं मी तुम्हाला सांगितलं तसं की ॲक्च्युली अलिशा तशी गोड आहे, पण असा स्वभावामध्ये थोडासा स्पाइस आहे. हाय अलिशा. हाय. हॅलो. वाव, सगळं तुझ्यासाठी केलं आहे नचिकेतने. कसं वाटतंय? खूप छान. थँक्यू नच्चू. आवडलं ना? थँक्यू. आवडलं तिला खूप सरप्राईज. आवडलं. चला आता आपण ह्याने पण इम्प्रेस करूया तिला. या अलिशा, ॲक्च्युली मला माहिती आहे तुला पिझ्झा आवडतो, तुला जंक फूड खूप आवडतं. सो तुझ्यासाठी खास सोनालीच्या मदतीने मी आज पिझ्झा बनवतो. हाऊ स्वीट. आणि ब्रेड पिझ्झा बनवतोय. सुरुवात करूया. आपण जे पिझ्झाला जनरली आपण टॉपिंग्स लावतो ते आपण मिक्स करून घेऊया. ओके. सो हा मी सिम्पल ठेवलेला आहे, नो फास्ट, जे घरात रेग्युलरली अवेलेबल असतं तेच वापरणार आहे. सो कांदा घेतला. मी येऊ का तिकडे? कारण मला हे करायचंय सगळं. अलिशा तुझ्यासाठी चाललंय सगळं. प्लीज. येस. काय करायचंय? कांदा. ओके. आपल्याला कांदा घालायचा आहे. अलिशा, मी कांदा खाल्लेला चालणार आहे का तुला? सो एक कांदा घेतलेला आहे आणि काय फार बारीक वगैरे चिरायचं नाही, हा रफली चॉप केलेला आहे. ओके. टमॅटो आहे, ह्याच्या बिया फक्त काढलेल्या आहेत, आपल्याला पचपचीतपणा नको आहे. सो हे एक टमॅटो घेतलं आहे. पचपचीतपणा माझ्या वागण्यात आहेच भरपूर. पुढचं काय आहे? भोपळी मिरची आहे, ती पण एक घेतली आहे. ओके. आय मीन ही आवडत नसेल तुम्हाला तर आपल्या त्या कलरफुल मस्त छान भोपळी मिरची येतात ना, तर ते पण या. सो अगेन तिखटपणा हवा आहे थोडं एक्स्ट्रा मला लागले तर मी घेईन. हां, तिला वर्ण तो हे आपण साधारण 1 टीस्पून घेतलेलं आहे. ओके. हां, आता पेपर पावडर घालूया आपण. अर्धा. येस, ही अर्धा टीस्पून आहे ऑलरेडी. येस, ही संपूर्ण घाल. नंतर आहे हे पिझ्झा सीझनिंग, जे आपलं हर्ब्स मिळतात हां, ते. हे अख्खं. हे येस, हे आपलं 1 टीस्पून आहे. अगेन थोडं जास्ती असलं तरी चालेल, कारण पिझ्झाचा तो छान फ्लेवर आला पाहिजे. अँड दिस इज ऑर्गॅनो, कारण हे पिझ्झा ऑर्गॅनो शिवाय छान लागत नाही. सो येस, सो दिस इज हाफ टीस्पून. या, टाकून सगळं घाल. आता नेक्स्ट यात ऑइल घालायचं आहे. बस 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 तू तिच्याकरता बनवतोय, सो तिने ओके सांगितलं बस बस बस, तर थांबायचं. ओके. सो आता हे आपल्याला मिक्स करायचं आहे. हे तर ह्याच्यानीच. येस. मिक्स मी करू शकते का? मला पण नचूला हेल्प करायची. शुअर, का नाही? आपण गप्पा मारू तोपर्यंत. नक्कीच. आता तुम्हाला तुझ्या मूवीबद्दल आणखी सांग. आमच्या फिल्मबद्दल काय सांगू तुम्हाला? ॲक्च्युली सगळेच इथे येत असतील, म्हणत असतील आमची फिल्म खूप वेगळी आहे, आमची खूप छान फॅमिली फिल्म आहे, आम्ही सेटवर खूप धमाल केली, मजा केली, मस्ती केली. तर मला असं सांगायचं की आम्ही एवढी नाही धमाल केली, कारण आम्ही काम करायला जायचो सेटवर. दोघांना बघून असं वाटत नाही की तुम्ही फार सिरियसली असं काय हे केलं? नाही, मला करायला लागायचं, कारण ह्या होत्या ना फिल्ममध्ये, तर एक
कोणीतरी एवढ्या लेवलची ॲक्टर्स तुमच्याबरोबर असताना तुम्हाला खूप सिरियसली काम करावं लागतं. मिक्स झालेलं आहे. सो हे आपलं मिक्स झालेलं आहे. Yes. सो हे आपण बाजूला ठेवून देऊया. ओके, हे आता आपलं टॉपिंग रेडी झालेलं आहे. आता ब्रेड घेऊया. माझं ॲक्टिंग हे जे माझ्या आयुष्यात आहे, ब्रेड अँड बटर, ते दोन्ही आपल्याकडे आलेलं आहे. आता आपण पुढे काय करायचं? आता त्यासाठी मसाला लावायचा आपल्याला. सो ह्याला आपण केचप लावूया. केचप लावूया. ओके, हे मला जमता, कारण मला हे आठवतंय की जेव्हा आई घरी नसायची लहानपणी, ब्रेड आणि केचप आपण रेग्युलर आयटम असायचा आपला. हां, सर्वांसाठी. बस खूप ते माऊ होईल ब्रेड. ओके, पुढे आता हे ह्यावर लावायचं आहे आपल्याला. हे आता हाताने की असं ह्याच्यानीच स्पून? ओके. सो बट हा स्प्रेड करायचा आपल्याला. एकाच ठिकाणी असा मोठा नाही डोंगर नाही, करून मी नाही हे ठेवायचा आहे. करतो, मी हा डोंगर पोकरीन, तुम्ही काळजी करू नका. मी सगळीकडे स्प्रेड करतो. हे बघा, संपूर्ण कव्हर. हे बघा. ओके, येस, परफेक्ट. हे बघा, इथे थोडं घाल. या बाजूला राहतंय. बस, दॅट्स इट. बस. पुढे काय करायचंय? आता हे बाजूला ठेवूया. आता पुढे लावायचं आहे आपल्याला मोझरेला चीज. मोझरेला. आता मोझरेला शिवाय तर ती टेस्टच येत नाही ऍक्च्युली. हे अलिशाला चीजी बोललेलं आवडत नाही, पण आय एम गेसिंग मोझरेला तिला आवडत असेल. या, तर हे छान आपण ना सगळीकडे स्प्रेड कर. मला हे खूप आवडतं की तुम्हाला दिसतंय, सोनालीला दिसतंय की मी चुकतोय, पण ते इन्स्ट्रक्शन आता ना जरा हे छान म्हणजे तू चुकतोयस पण आता ना जरा तू नीट करते असं म्हणतो. कळलं ना, आपण कोणी Practice-ने शिकतो. प्रॅक्टिसनी. एक्झॅक्टली. माझ्याही खूप डिझास्टर झालेले आहेत. सो इव्हेंच्युअली शेवटी ते डिझास्टर आय मधून नो आय नो. नाही, माझं ती पुढची फेज येतच नाहीये, पण डिझास्टरलाच अडकलोय मी. येईल. हे बरोबर आहे. येस, परफेक्ट. अलिशा जरा टिश्यू पेपर आण बरं. नाचू टिश्यू नाचू. येस, पुढे. ओके, पुढे आता आपण काय करूया, ह्याला थोडंसं अट्रॅक्टिव्ह बनवूया. तर आपण थोडं ना चिली फ्लेक्स वरून घालूया. ओके, ठीक आहे. सो जस्ट थोडासा, म्हणजे दिसायला खूप गोड दिसतात त्या बघा व्हाईट आता. वरती. येस, असे मी ह्याच्यावर स्माइली काढू का चिली फ्लेक्सची? ऑफकोर्स. नाही होणार. लिक्विडची जास्त चांगली होते. स्माइली झाली आहे ही. आणि डोळे काढू का याला दोन? नको, अति होत आहे का? ओके. हे परफेक्ट आहे. डोळे काढूया एवढा त्यांनी प्रेमाने केलंय. हो, नाईस. हे बघा, सांगतोय मी तुम्हाला, अलिशा क्रिएटिव्ह आहे. तर अगदी मस्त. थोडे वेगळे डोळे आहेत पण ठीक आहे. छान केलंय. दिस इज नाईस. चला, आता एक तर आपलं रेडी झालेलं आहे. तर आपण फर्स्ट पासून सुरू करूया. आपण गॅस ऑन करूया. सो आणि लो वरती ठेवूया आपण. आता आपल्याला हे ग्रिल करायचं आहे. मी पॅन ठेवलेला आहे, आपला नॉर्मल तवा आहे आणि लो वरती ठेवलेला आहे, म्हणजे आपल्याला क्रिस्पी छान करायचं आहे ते. तर आता आपण त्याला बटर ब्रश करून मस्का घेऊया. मारायचंय त्याला. मी मारते जसं मी नचूला कायम मारत असते. ठीक आहे, हे काम अलिशा करेल. मध्ये हे कर, आपण जिथे ब्रेड ठेवणार आहोत तिथे. ते काय, ती खूप हेल्थ अरे कॉन्शियस बस इतकं पण जास्ती नको. दिस इज ओके, परफेक्ट. सो दिस इज डन. आता हे आपण, तुला उचलता येईल, हो. अलगदपणे उचलून बरोबर मध्ये ठेवून दे, म्हणजे बरोबर मिड. येस, परफेक्ट. आता आपल्या ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, म्हणजे चीज छान असा मेल्ट झाला पाहिजे. आणि अगदी लो हीटवरती करायचं आहे, म्हणजे अगदी हळूहळू तो मेल्ट होणार आहे आणि खालून तो पिझ्झा ब्रेड राहते तो क्रिस्प होणार आहे. येस. तर थोडा वेळ आपण वाट बघूया, तोपर्यंत आपण गप्पा मारूया. सोनाली, आता हे तयार होतंय, पण तोपर्यंत मला तुला असं एक सांगायचं होतं की आपण अलिशाला इम्प्रेस करायचा प्रयत्न करतोय. पण कसं असतं माहिती आहे का, मला नेहमी असं वाटतं की आपल्या आयुष्यात ना निंदकाचे घरं असावे आपल्या बिल्डिंगमध्येच. तर माझा एक जवळचा मित्र आहे ज्याचं नाव आहे आदित्य. ॲक्च्युली आमचा तिघांचा ग्रुप आहे, मी, आदित्य आणि सँडी. तर अलिशाला सुद्धा आम्ही आमच्या ग्रुपमध्ये आता इन्क्लूड केलं आहे. पण ॲक्च्युली जो आदित्य आहे त्याची बायको जी आहे कावेरी, ती पण माझी मैत्रीण झाली ओघाने. पण मला असं वाटतं की ती इतकी मोठी क्रिटिक आहे ना, माझ्या प्रत्येक गोष्टीला ती नावं ठेवत असते. पण मला आत्ता असं वाटतं की ती इथे असली तर गरजेचं आहे, आपल्या सगळ्यांसाठी चांगलं आहे. कारण की हे खरंच कसं झालं आहे ते ती सांगेल, मग आपण ते अलिशाला टेस्ट करायला देऊ. कसं वाटतं अलिशा? पण आली. हाय
हाय कावेरी, कशी आहेस तू? मी छान आहे. तू कसा आहेस? मी बरा आहे. हे सरप्राईज प्लॅन केलं होतं अलिशासाठी आणि आता तिच्यासाठी आम्ही खराब bread केलंस ना, pizza- काहीतरी जाळलंस ना. आय एम शुअर त्यांनी काहीतरी वाट लावली असेल. चांगलं बनवलंय. जमलंय का पण? डिड यू टेस्ट इट? नो, आय एम सो सॉरी. त्यांनी काही जर इथे खराब केलं ॲब्सोल्युटली असेल तर. नाही. इनफॅक्ट त्यांनी स्वतःनीच हे सगळं केलेलं आहे. मी त्याला सांगत होते आणि ही वॉज ॲडिंग. काहीतरी जमलं. हो. कावेरी, आता मला असं वाटतं की इथे तू कॅरेक्टर सारखं न वागता ईशा सारखी वाग एकदा तरी प्लीज. तर ईशा, हो, हे आम्हाला असं वाटतं की आधी तू टेस्ट करावंस. मग काही बिघडलं असेल तर तुला ते घाण लागेल. तर नाही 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 ॲक्च्युली नाही, ते मला असं वाटतं की चांगलं झालं कारण सोनालीच्या गायडन्स खाली ते सगळं झालेलं आहे. ओके, चल आता मला वाटतं झालं असणार. आपण चेक करूया. येस. नाईस, वाव, कम ऑन. स्माइली जमली काय आहे ना? हे झालं आहे. त्यामुळे तू करणार उचलू का, उचलू? येस प्लीज. बघा हा, इथे माती नको व्हायला. आतापर्यंत सगळं नीट झालंय. ओके, सई तामणकर रुचकर मेजवानीवर कटकट करताना. मी गर्लफ्रेंड बघणार 26 जुलैला तुमच्या जवळच्या थिएटरमध्ये, राईट सोनाली? येस, नक्की जा आणि बघा. आणि रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. कमेंटमध्ये कोणी ट्रोल केलं तर हा पिझ्झा भाजीन असा करपीन आणि खायला घालीन. ओके, आणि गर्लफ्रेंड बघा. लव्ह यू गाईज.